नमस्कार. होम मिनिस्टरमध्ये मी आदेश बांदेकर आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तीन माड म्हापसा गोवा या परिसरात आपण आलेले आहोत आणि इथे राहणाऱ्या रंजना राजू मांढरेकर या वहिनींना भेटून आजच्या भागात काय घडणार ते बघणार आहोत. चला भेटूया मांढरेकर कुटुंबात. नमस्कार. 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 घ्या उखाणा. जीवन आता ही घडी अशीच राहू दे. राजू रावांचं प्रेम माझ्यावर असंच वाहू दे. काय सांगता हो. द्या ओळख करून सगळ्यांनी. हे माझे मिस्टर. नमस्कार. हा माझा मोठा मुलगा. बर. ही माझी आई. नमस्कार. हे माझे बाबा. नमस्कार. ही माझी नणंद. नमस्कार. ही माझी जाऊ. नमस्कार. ही माझी भाऊजा. नमस्कार. ती पण माझी भाऊजा. नमस्कार. ती बहीण. ही नणंद. हो हो. आणखी त्या मैत्रिणी. नमस्कार. आणि हे सगळे लोक. हा भाऊ. हो नमस्कार भाऊ. ते भाऊजी. नमस्कार. तो माझा छोटा मुलगा. हो हो हो. आणखी हे शेजारी. नमस्कार. आणखी सगळं फॅमिली मेंबर. हो सगळ्यांची ओळखा. नमस्कार. बरं मला सांगा हो, तीन माड म्हणतात का इकडे? पण इथे तर भरपूर माड आहे. का म्हणतात तीन माड? म्हणजे पहिले सर एक माड होता त्याला असे दोन हे होते. हो इथे एक माड होता ज्याला खरं त्या एका माडातून तीन माड होते म्हणून प्रसिद्ध झालं. सुरुवात करूया आजच्या गप्पांना. नमस्कार. नमस्कार. कुठली शाळा? श्रीराम हायस्कूल खडकी वाळपय. तुमची शाळा कुठली? ज्ञान प्रसारक स्कूल. आज आवाज एकदम कमी झाला. ज्ञान प्रसारक स्कूल. म्हापसा. म्हापशात. पहिल्यापासून तुम्ही म्हापशात? म्हापशात. मी इकडून इकडे राहत होतो पण स्कूलला म्हापशाला जात होतो. घरी कोण कोण? लहानपणी आई वडील भाऊ बहीण. तुमच्या घरी? आमची मोठी फॅमिली. सर्व होते मोठी फॅमिली. मग सगळेजण तिथे राहायला होते. तुम्ही एकच कडे होते राहायला? हो ना. कसं गेलं बालपण? चांगलं गेलं. छान गेलं. अभ्यास वगैरे मस्त. खेळ कुठले? क्रिकेट जास्ती खेळायचो आणि गुल्ली दंडा. विटी दांडू ज्याला? विटी. विटी दांडू. इथे खेळायचे तुम्ही? तिकडे राहायचो ना. हे नंतर बांधलं. अच्छा हे नंतर. आई बाबा काय करायचे? बिझनेस होता. कसला हो? शॉप होता आमचं. तुमचे आई बाबा? आमचे म्हणजे माझं लहानपण आमच्या नातेवाईकाकडे गेलं. आई बाबा कुठे होते? आय जरा लांब राहतात. लांब राहतात म्हणजे लहानपणापासून मी आमच्या फॅमिलीकडे इकडे होतो. अरमलकर फॅमिली. त्यांच्याकडे? त्यांच्याकडे. लहानाचं मोठं तिकडेच झालं. कसं गेलं पण बालपण? चांगलं गेलं. मस्त. मजेत गेलं. मजेत गेलं. मग आता महत्वाच्या मुद्द्याकडे येतो. हा कोणी कोणाला पहिल्यांदा बघितलं? मी पाहिलं पहिलीला. लग्न कुठे? लग्नाला. आमच्या चुलत भावाच्या लग्न. चुलत भावाच्या लग्नात? लग्न. कसं काय ते? असं म्हणजे मी आईस्क्रीम वाटत होतो आणि ही आली होती बसली होती. हिला ताप आला होता पण बघून हसायला लागली. मला वाटलं काय मी आईस्क्रीम दिली नाही काय म्हणून परत विचारायला गेलो काय तुला भेटली काय नाही म्हणून. तेव्हा अशी म्हणजे ओळख झाली. आणि तुम्ही त्यांना तेव्हाच बघितलं पण काय मनात तसा काय विषय नाही? तसं काय नाही. मग पुढे? त्यांचे चुलत भाऊ ते माझे चुलत बहीण. सो ते यायला लागले आमच्या इकडे माझ्या चुलत बहिणीला पोचवायला वगैरे. बरोबर. तेव्हा एका मगांना बघायचे एका मगांना हसायचे असे मग रिलेटिव्ह झाले ना. तसं काय नव्हतं पण असं आय बाय. हाय. आय बाय पण ना पण असं लांबून. लांबून जवळ नाही. लांब बघितलं एकमेकाला का हसले का गेले. ओके. नाही मग प्रत्येक वेळेला आईस्क्रीम घेऊन यायचा? नाही. असंच काहीतरी नाटक करून जायचं. असंच काहीतरी मासे वगैरे घेऊन. मासे घेऊन यायचे. पण तुम्हाला कळायचं का की हे तुमच्यासाठी येत आहेत म्हणून? नाही पहिली पहिली नाही. मग कधी कळायला लागलं? नंतर यांनी मला एक दिवस फोन केला ना. कसं काय त्याला नंबर कुठून मिळाला? ते चुलत बहिणीकडून. अच्छा. त्या काय नंबर घेतला होता मी पण फोन नाही करायचो. एक दिवशी असंच मनात आला आणि केला फोन. डायरेक्ट? डायरेक्ट म्हणजे घरी केला. आई बाप नसताना केला. पण तुम्हाला कसं कळलं आई बाप? कळायचं ना. मला सेटिंग होत. सेटिंग होत. स्ट्रॉंग सेटिंग होत यांचं. मग फोन आला तेव्हा तुम्ही उचलला फोन. मग काय म्हणाले तेव्हा ते? कशी आहेस काय विचारलं. हा म्हणजे तो ताप गेला काय वगैरे विचारलं? नाही ते विचारलं नाही. आणि मग? मग असंच मधून मधून कधी कधी 8 दिवसात एका महिन्यात फोन करायचे. आणि तुम्ही उचलायचा फोन तो? हो का. वाट बघायचा? नाही असंच मनात काय नव्हतं तेवढं. हा नको. हा एक माणूस आपला फोन करतोय म्हणून घ्यायचा. तुमच्या मनात काही इकडे सुरू होतं का? नाही म्हणजे मी
कामात बिझी असायचं ना मला, पण तेवढं नाही समजायचं तेव्हा. मग असं विचार आला की काय करूया फोन म्हणून, असं करायचो कधी. बरोबर, किती वेळा? एवढे कॉईन घेऊन बसायचो, फोन करा लागला किती वेळ बोलायचा तुम्ही? एक तास, दोन तास. मनात काय नाही पण बोलायचं? आयडिया वेगळीच आहे बाबा यांच्या. मनात नाही पण तास तास भर बोलताना काय वाटायचं नाही का? मासे आवडायचे मनात होत साहेब, पण काय असते ते होते ना, बोलणं होते ना. बरोबर, पण तुमच्या मनात होत? होत. तुम्ही स्पष्ट करताय तुमच्या मनात काय नव्हतं. मग बोलून बोलून जरा आलं मनात. कॉईन संपायच्या आधी आली बरं झालं. कॉईन संपली होती तोपर्यंत, मनात येईपर्यंत. मग प्रपोज कोणी केलं? प्रपोज त्यांनीच केलं. डायरेक्ट नाही केलं, मग थ्रू माझे जे भाऊ जे आहे ना भूषण म्हणून, त्यांच्या थ्रू केलं. हो, काय हो, डेअरिंग नव्हतं? डायरेक्ट डेअरिंग होतं, पण त्याला बोललो जरा आई आमची जरा डेंजर होती ना. आई डेंजर. कोणाची? सासूबाई. स्ट्रिक्ट. हो स्ट्रिक्ट. अच्छा, मग स्ट्रिक्ट होती म्हणून तुला भावाला बोललो, बाबा भाऊ तुझं कसं काय ते होते. तुम्ही होकार दिला? हो, मी होकार दिला. का? मग आवडायला लागले ना. अच्छा, बोलून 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 मग होकार दिला तुम्ही लगेच? हो, लगेच दिला. नंतर मग होकार झाल्यावर तुमचं बाहेर भेटणं तर सुरू झालं? जास्ती नाही भेटायचं. पण पहिल्यांदा कुठे भेटले? कॉलेज. यांच्या कॉलेज जवळ गेलो. तुम्ही गेले होते? भिजत भिजत गेलो होतो. भिजत? हा, पावसात टू व्हीलर. फोर व्हीलर नव्हती ना माझ्याकडे. केलंय तुमच्यासाठी? नाही, फोर व्हीलर नव्हती ना, त्यासाठी टू व्हीलर मध्ये भिजत गेले. ते मुळात प्रेमातच एवढे भिजले होते. मग तुम्ही तेव्हा बाहेर आला कॉलेजमध्ये? हो. आणि मग काय तेव्हा बोलणं झालं? हो, बोलणं झालं. किती वेळा भेटले तुम्ही असे बाहेर? दोन महिन्यात ना तरी एकदा भेटायचं. मग ते भिजतच यायचे? नाही, मग गाडी घेतली. अच्छा, फोर व्हीलर घेतली. फोर व्हीलर घेतली. आणि मग कुठे कुठे जायचा फोर व्हीलर? वाळपयतच. पण मग तुम्ही सांगा, हे सगळं फिरणं सुरू होतं, घरी काही कळलं नाही तुमच्या? पहिली कळलं नाही चोरून. आणि मग कळलं कसं? कळलं म्हणजे कोण कोण कोणाकोणाला याची गाडी जरा युनिक होती, तर मग कोणी कोणी सांगायचं जाऊन की त्याची गाडी वाळपयत दिसलेली. मग त्यांना दावड यायचा आईला वगैरे. तिकडे काय पंक्चर वाला होता काय? एकदा काय झालं, हिला सोडून मी येत होतो आणि आमचे काका तिकडे पेट्रोल टाकायला लागले, त्यांना बघून असं मी पळत सुटलो. टेन्शन आलं असेल ना तुम्हाला? टेन्शन असं आलं की पाठीमागून कुठे एमएटी बीटी घेऊन पाठीमागून येणार का म्हणून. पण मग लग्न कसं झालं? मग पहिल्यांदा आईचा भरपूर विरोध होता. तुमची आई स्ट्रिक्ट आहे तसं ते म्हणाले? हो, भरपूर विरोध होता, म्हणजे नकोच असे म्हणायला लागले. मग आमचे प्रेम प्रकरण 5 वर्ष राहिलं. आमचे प्रेम प्रकरण 5 वर्ष राहिलं? काय रोमॅन्टिक वाक्य आहे. आणि मग आईला सगळ्यांनी समजवलं, जे आमचं जुळून दिलं होतं भूषण मध्यस्थी होते ते, त्यांनी पण येऊन समजावलं. माझ्या चुलत बहिणीने समजावलं, सगळ्या फॅमिली मेंबरने समजावलं. मेन माझ्या भाऊने हट्टच धरला की मला हाच भाऊची पाहिजे. अरे वा, ते बरं केलं भावाने. तुम्ही काय त्याला पटवलं होतं वाटत पाहिजे? हो, घेऊन फिरायला जायचे, आईस्क्रीम वगैरे द्यायचे. आईस्क्रीम नाही, आणखी गडबड आईस्क्रीमच त्याला आवडायची. गडबड आईस्क्रीम बघितलं? ज्या आईस्क्रीम ने गडबड केली तेच गडबड आईस्क्रीम आवडायला लागली. होय ना? हो. तुमच्या घरी कसं काय प्रॉब्लेम नव्हता? आमच्या घरी म्हणजे मी आपली गॅरेज आहे ना तिकडेच झोपायचो, बाहेरच्या बाहेर जायचो, म्हणजे घरात नाही कळत होतं. पण मग घरी कळल्यावर काय झालं? काय नाही झालं प्रॉब्लेम. मग आपलं घरी माहीत होते? घरी माहीत होतं, पण चुलत भाऊ म्हणायला लागला बघ कसं काय ते करूया. बरोबर. कारण काय दुसरी गोष्ट काय झाली, माझ्याकडे घर पण नव्हतं. असं तिची आई म्हणायला लागली व्यवस्थित नाही हा त्यांना पण गव्हर्नमेंट कुठली पण पोरगी देणार तर त्याला घरदार पाहिजे ना. बरं, मी राहायचो दुसऱ्यांकडे, म्हणजे आमचे नातेवाईकडे, अरमलकर फॅमिली. सो मग नंतर हे बनवलं इकडे. पण लग्न जेव्हा झालं तेव्हा दोन्ही घरातली माणसं आली होती? आली होती, आली होती. अच्छा, मग लग्नाला मान्यता दिली? खूप स्ट्रगल करून मान्यता दिली आईने. स्वाभाविक आहे, प्रत्येक आईला आपल्या मुलीचं कल्याण व्हावं, तिचं किमान घर असावं असं वाटत असत. मग लग्नाला सगळे आले होते? हो, सगळे आले होते. आज या अशा आनंदाच्या क्षणी कोणाला मिस करताय? अरमलकरांची ती आई होती ना, ती आता नाही, म्हणजे त्यांना मिस करतो मी खूप टाइम. त्यांनी खूप माया, त्यांनीच केला लहान आता मोठा. तुम्ही कोणाला मिस करता? मी माझ्या काकीला मिस करते, आणखी त्यांच्या त्या आईला. होय ना? कितीही आज प्रगती झाली तरी ते दिवस विसरता येत नाही. नेमकं तेच झालंय दोघांच्याही बाबतीत. सगळं आनंदात आहे, पण त्या लोकांची आठवण येणं स्वाभाविक आहे. आईस्क्रीम मधून काय काय घडू शकतं ते आता आपण अनुभवलेलं आहे. हां,
एक आईस्क्रीम काय द्यायला गेले आलेला ताप आणि मग तो तापाचा प्रवास किती छान झाला. आता सगळा त्या आईस्क्रीमपेक्षाही जास्त, म्हणजे आईस्क्रीम जरी गडबड केली तरी आईस्क्रीमपेक्षा जास्त गारवा आत्ता सुखाचा या घरामध्ये नांदतोय. अशीच सावली सुखाची कायम यांच्या घरावर राहो हीच ईश्वराचरणी मागणं करूया. आणि या पहिल्या खेळात किती बक्षीस मिळणार या माऊलीला ते बघूया. 8 वस्तूंवर 8 टॅग ठेवा. चार संधी मिळणार, 4 संधीमध्ये 1 रुपया मिळाला तर 4 वस्तू तुम्हाला सगळे मदत करू शकतात. वेळ सुरू झालेली आहे. पाकिट 500 रुपये. आणखी 3 संधी. 1 रुपया मिळाला तरच त्या 4 वस्तू मिळणार. 5 रुपये. वॉच 20 रुपये. आता एकच संधी राहिलेली आहे. एक नक्की हो. 1 रुपया. 526 रुपयाचं बक्षीस तुम्हाला मिळालं. अभिनंदन. नमस्कार. नमस्कार. सांगा जावयाबद्दल. ही माझी मोठी मुलगी. हा मोठा जावई लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे. हो. आणि माझ्या मुलीने 0 संसार उभा केलेला आहे आणि त्याला कारण सुद्धा तसंच आहे. तिचा जन्म मुली सरस्वती पूजना दिवशी झालेला आहे. बर. आणि जी सरस्वती म्हणजे वाणी हे ज्याला प्राप्त झाली ती म्हणे विश्वसुद्धा जिंकून शकते माणूस. त्याप्रमाणे तिने सगळ्यांची मनं जिंकलेली आहेत. आणि जावई जावई चांगले आहे. मस्त मस्त आहे. आणि त्याप्रमाणे त्यांना लव अंकुशासारखे 2 मुलंसुद्धा आहेत. अरे वा. माझा छोटा जावई आहे तो सुद्धा चांगला आहे. ते दोन्ही जावई राम लक्ष्मणासारखे वागतात. अरे वा. त्यांना सुद्धा एक मुलगा करण्यासारखा आहे. अरे वा. मग आता वनवासाला पाठवूया. सासूबाईंकडे द्या. ती माझी मोठी मुलगी आहे. हो. तुमची दहशत फार होती तेव्हा. जरा माझा भरपूर विरुद्ध होता पहिल्यांदा. नाही मी देतच नाही तिला. मला कसा पाहिजे. मी जरा भरपूर त्रास आणि माझ्या मुलांना मोठं केलेलं आहे. मुलींना पण सांगितलं बा घाई करू नका लग्नाची, नंतर तुला चांगला मुलगा बघून देऊया. तर हळूहळू आमच्यात नातेवाईकांनी सगळ्यांनी मला समजवलं का कशाला नको म्हणतं तर मुलगा चांगला आहे. तर मी म्हटलं तो शेजारच्या त्यांच्या फॅमिलीमध्ये आहे त्याला घर बनवायला सांगा. पहिल्यांदा घर मग लग्न. मग त्यांनी तसंच केलं. आता जावई कसा वाटतो. आता माझा जावई तर एकदम चांगला आहे. लाखात एक आहेत तसे. माझे दोन्ही जावई तसे आहेत. काय चेहरा खुललाय बघा. सासूबाईंकडनं सर्टिफिकेट मिळालंय ना. खरं इतक्या वर्षाच्या मेहनतीला अशा वेळेला न्याय मिळाला असं वाटतं. अजून कोण बोलला. ही माझी भाऊजय आणि माझे भाऊ. माझ्या भावाचा स्वभाव खूप शांत आहे. तशीच माझी भाऊजई खूप मन मिळाऊ आहे. आम्हाला कधीही तिला कधीही बोलवलं तर कशी आमच्याकडे येतेच. ती कशालाच ती नाही म्हणत नाही. आणि माझी बेस्ट फ्रेंड पण आहे. अजून कोण बोलतंय. ही माझी मोठी बहीण आहे. मोठे भाऊजी आहे. खूप सपोर्टिव्ह आहे. आईपेक्षा हिने मला सपोर्ट केला. जेव्हा हिचं लगीन झालेलं तेव्हाच मी तिच्या घरी आले तिच्यासोबत. मग नंतरचं सगळं तिनेच केलं. लग्नाचं पण तिनेच जुळून दिलं. आईचा माझ्या लग्नाला पण आईचा अपोज होता पण माझ्या बहिणी भाऊजीने करून दिलं माझं. मला तुम्हाला विचारायचं आहे क्षमा मागायची तर कोणाची आणि धन्यवाद द्यायचे तर कोणाला. क्षमा मागायची तर माझ्या आईची. कशाला मी तिची इच्छा पूर्ण नाही केली म्हणून. आणि धन्यवाद फुल हरमलकर कुटुंबियांना. त्यांनी मला खूप सपोर्ट केला लग्नात पण अजून पण करतात. तुम्ही क्षमा मागायची असेल तर आमची हरमलकर फॅमिली. का माझ्या हातातनं कधी अशी चूक झाली मी कोणाला काय बोललो तर मी क्षमा मागतो. आणि धन्यवाद. धन्यवाद पण त्याच लोकांना कारण त्या लोकांनी मला लहानाचा मोठा केला आणि शिकवला बिकवला तर व्यवस्थित केला माझा. धन्यवाद आणि क्षमा दोन्ही झालेलं आहे पण सुटका त्यांची तेवढ्यावर नाही आहे. त्या एका आईस्क्रीमच्या प्लेटने धावपळ सुरू केली होती. आता त्यांना धावपळ करून जास्तीत जास्त बक्षिसं इकडे मिळवून द्यायची आहेत वहिनींना. एक अक्षर देणार त्या अक्षरावरून 11 वस्तू घेऊन यायचे आहेत मिस्टरांना. बघूया काय होणार. किचन थोडं आत आहे त्यामुळे 3 मिनिटाची वेळ देणार आहे. अक्षर आहे र. रांगोळी. रवा पाटल्या ना पाटल्या किचनात. 20 सेकंद झाली.
टेबला ना देवाच्या रुमान सखेल टेबला रेड कलर आहे तो नका रिंग रिंग हातातला रिंग हातातला रिंग रुमान रुमान रब्बर ड्रेसिंग टेबला नसतला रब्बर ए रॅकेट रॅकेट जळारीचे बेड रॅकेट बाबूच्या आरमारीचेर असा बाबूच्या आरमारीचे दीड मिनिट झालेलं आहे दीड मिनिट राहिलं रेबन रेबन ड्रेसिंग रेबन रेबन ड्रेसिंग टेबला का एकच एक मिनिट राहिलं रुमाल ए पा ना ए बाबा रुमाल रुमाल रतावा रतावा तोया रतावा ए रतावा गॉड डबलला तोया सा गॉड डबलला से गॉड गॉड फ्री जान की देर आते रहा वो सुनो दहा नौ आठ ए रोकते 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 सात एक ले रोकते सहा बस बस पाच चार वेळ संपली सांगा काय काय आणलं रॅकेट एक दोन रिंग रिंग रांगोळी तीन चार रवा पाच रुपया सहा रुपये सहा आणि रबर सात सात रोपट आठ आठ दोन बक्षीस मिळाली अभिनंदन पाच वस्तू आणल्या म्हणून झी मराठी कडून ही पहिली भेट वस्तू अभिनंदन सात वस्तू आणल्या म्हणून झी मराठी कडून दुसरी भेट वस्तू अभिनंदन धन्यवाद बर आता तीन अपेक्षा सांगा मिस्टरांकडून त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी ते फक्त काम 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 करत राहतात स्वतःची काळजी घेत नाही काय कधीपासून घेणार घेतो उद्या काळजी घ्या घेतो म्हणजे घेतो अर्थ गोव्यात खूप वेगळे आहेत घेतो काळजी घ्या काळजी हा दुसरी अपेक्षा मी कधी पण फोन केला आता तर फोनवर ओरडतात हॅलो म्हणतच नाही काय झालं कशाला फोन करतेस कामात आहे एवढंच मला सांगा 12 वर्षापूर्वी जेव्हा फोन यायचा तेव्हा पण असंच बोलायचं तेव्हा नाही बोलायचं आताच बोलतात पॉईंट घेऊन बसायचे तेव्हा तेव्हा नाही तेव्हा कसं बोलायचे तेव्हा छान बोलायचे हॅलो वगैरे हो आता 12 वर्षात फक्त काय झालं काय काम आहे याचं हो थांबा काय हो काय नाही साहेब आता जरा टेन्शन वाढलं ना डोक्याला जरा जरा हे मला मान्य आहे पण जरा 12 वर्षापूर्वी जा आणि कॉईन टाकताना ज्या प्रेमाने तुम्ही हॅलो म्हणायचात ना तेच कंटिन्यू करा एवढीच आजच्या पासून विनंती आम्हाला नक्की हा नक्की होईल नाही थांबा जरा लावला फोन समजा आता टरंग टरंग उचला फोन कसं बोलणार बघूया हॅलो हा सांग किरे आले असं चालेल हो चला एवढं झालं तरी खूप झालं तिसरी अपेक्षा त्यांनी दिवसात ना एकदा तरी मला फोन करायचा एकदा पण करत नाही फोन काय हो करतो कधी कधी नाही नाही आजपासून कधी करणार म्हणजे गेलो कामाला की लगेच करेन की पोहोचलो कामावर गेलं तर विसरतात आम्हाला बरं आता जरा विसरू नका 12 वर्ष झाली आहेत नक्की ना नक्की ना तुमच्या तीन अपेक्षा सांगा वहिनींकडून अपेक्षा म्हणजे तिचा टेम्परेचर लगेच हाय होत तो कमीच होत नाही का फोन उचलत नाही कळलं नाही कुठली पण अशी गोष्ट आली ना की टेम्परेचर एकदम हाय मग ते कमी करावं होईल का टेम्परेचर हो, जरा हो, नक्की हो नक्की दुसरी अपेक्षा दुसरी अपेक्षा आता कुठे टूरला निघालो की जाऊया म्हणते आणि नंतर वाटेत न रिटर्न येतो याला हे होते ते कमी कर काहीतरी घराने मी काय म्हणतो तुम्ही गाडीत न जाणे यांना चालत फिरवा ना आंबोलीवर ना साहेब आणली त्याला टू व्हीलर मध्ये बसून आणली आंबोलीवरून परत असं करू नका हा तिसरी अपेक्षा तिसरी अपेक्षा गुणमिंट सर्व चांगले आहे थोडे फोनवरती बोलताना कधी कधी चुकून काही बोलते चिडून बोलतात ते जरा कमी कमी करायला मौली त्यांनी जी तिसरी अपेक्षा सांगितली की पटकन तुम्ही काही बोलता रागात तर ते जरा कमी करा होईल ना होईल या दोघांनी एकमेकांच्या बद्दल व्यक्त केलेल्या अपेक्षा पूर्ण हो हीच मनापासून शुभेच्छा या संपूर्ण कुटुंबाला शुभेच्छा मेहनतीतून शून्यातून सुरू केलेला हा संसार आणि जी काही मेहनत आहे त्यातून हे सगळं उभं राहिलेलं आहे उत्तरोत्तर यामध्ये वाढ हो प्रगती हो हीच मनापासून प्रार्थना करतो
या दोघांनाही शुभेच्छा देतो, या कुटुंबाला शुभेच्छा देतो आणि या शुभेच्छांबरोबरच झी मराठीकडून ही भेटवस्तू तुमच्यासाठी. तथास्तू पुणे यांच्याकडून वहिनींना मिळते आहे पैठण. अभिनंदन. गोव्यामधला आजचा हा भाग इथेच संपतो आहे. पुन्हा भेटणार आहोत अशीच एक पैठणी घेऊन होम मिनिस्टरच्या पुढच्या भागात. नमस्कार.